जर घरी एखादी पार्टी असेल किंवा पाहुणे येणार असतील, अशा वेळेस आपल्याला एखादा चटपटीत पदार्थ करायचा असेल तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे तंदुरी बटाटा बिर्याणी. आपण सुरुवात करूया. मी इथे 5 ते 6 बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि त्याचे 2-2 तुकडे केलेले आहेत. आता आपण ह्याला काट्याने टोचून घ्यायचे. जे मॅरिनेशन आपण करणार आहोत ते ह्याच्यात छान मुरावं म्हणून. आता आपण मॅरिनेशनची तयारी करूया. 1 कप हंग कर्ड घेतलेला आहे. इथे 1 टेबलस्पून आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर आणि थोडासा पुदिना. 1 टेबलस्पून मिरची पावडर, अर्धा टीस्पून हळद, 1 टीस्पून गरम मसाला, 2 टीस्पून धणे जिरे पावडर, 1 टीस्पून कसुरी मेथी, 1 टेबलस्पून बेसन, चवीप्रमाणे मीठ. हे सगळं व्यवस्थित मिक्स करूया. ह्यात घालूया थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. आता ह्याच्यात आपण घालणार आहोत 1 टेबलस्पून राईचं तेल. राईचं तेल जर आवडत नसेल तर इथे तुम्ही साधं तेलसुद्धा वापरू शकता. मिक्स करूया. इथे आता आपण सिमला मिरचीचे असे मोठे मोठे तुकडे करून ते ह्याच्यात घालून घ्यायचे. आता हे जे उकडून घेतलेले बटाटे आहेत ते आपण ह्याच्यात घालून घेऊया. हे बटाटे आपण बाजूला ठेवणार आहोत आणि इथे ग्रेव्हीसाठी 4 टेबलस्पून एवढं तेल घ्यायचे. आता ह्यात आपण 2 दालचिनीचे तुकडे, 1 स्टार फूल, 1 मोठी वेलची, 2 छोट्या वेलच्या आणि 5-6 लवंगा घालून घेऊया. इथे मी 5 मोठे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत ते घालून घेऊया. कांदे आपल्याला अगदी व्यवस्थित परतून घ्यायचे. इथे आपण चवीप्रमाणे मीठ घालायचे. मीठ घातल्यामुळे कांदा पटकन मऊ होतो. कांदा परतून झालेला आहे. आता ह्याच्यात आपण 2 टेबलस्पून आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर आणि पुदिना याची पेस्ट घालायची. आता ह्यात जाईल 2 बारीक चिरलेली टोमॅटो. ह्यात जाईल अर्धा टीस्पून हळद. आता घालूया 1 टेबलस्पून काश्मीरी मिरची पावडर, 2 टेबलस्पून बिर्याणी मसाला. जर बिर्याणी मसाला नसेल तर ह्याच्याऐवजी तुम्ही गरम मसाला आणि धणे जिरे पावडर घालू शकता. आता ह्यात जाईल बारीक चिरलेला पुदिना, पाव कप बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. मिक्स करूया. थोडंसं पाणी मिक्स करून घेऊया. आता झाकण देऊन टोमॅटो शिजेपर्यंत आपल्याला ही ग्रेव्ही शिजवून घ्यायची. 5 मिनिटं झालेली आहेत. आता आपण ग्रेव्ही चेक करूया. टोमॅटो शिजलेले आहेत. आता ह्यात आपण दही घालणार आहोत. त्यासाठी गॅस बंद करूया. हे अर्धा कप दही आहे, हे घालून घेऊया. मिक्स करूया. गॅस ऑन करूया. मीडियम गॅसवर 5 मिनिटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं. तोपर्यंत मॅरिनेट झालेले जे बटाटे आहेत ते तंदूर करून घेऊया. 1 सिमला मिरची आणि 1 बटाटा असं आपण ह्या सळीला लावून घेऊया. बटाटे आपले तंदूर झालेले आहेत, हे काढून घेऊया. कोळसा छान गरम झालेला आहे. तो आता आपण ह्या बटाट्याच्या बोलमध्ये ठेवूया. त्याच्यावर थोडंसं राईचं तेल घालायचे आणि छान स्मोक ह्या बटाट्याला आपल्याला द्यायचं आहे. 5 मिनिटं झालेली आहेत. झाकण उघडून पाहूया. तंदुरी बटाटे रेडी आहेत. ते आता आपण ग्रेव्हीत घालून घेऊया. ह्यात थोडं आता पाणी घालायचे. मिक्स करूया. बटाटे ग्रेव्हीत छान शिजलेले आहेत. आता आपण गॅस बंद करूया. इथे मी 2 कप बासमतीचा राईस घेतलेला आहे. तो छान मोकळा शिजवून घेतलेला आहे. त्यात आता आपण बारीक चिरलेली कोथिंबीर, चिरलेला पुदिना, भाताला लागेल एवढंच मीठ घालायचे, अर्धा टीस्पून गरम मसाला,
हे आपण सगळं भातात मिक्स करून घेतोय. ह्याचं कारण असं आहे की हे सगळे जे फ्लेवर्स आहेत ते भाताला छान लागतात. आपली सगळी तयारी झालेली आहे. आता बिर्याणीचे लेयर्स लावायला घेऊया. ह्यातला अर्धा भात आपण घालून घेऊया. आता ह्यावर घालूया केशराचं पाणी. आता घालूया तळलेला कांदा. इथे मी तळलेले बटाटे घालणार आहे. हे ऑप्शनल आहे. तुपात परतून घेतलेले काजू, बेदाणे, 1 टेबलस्पून साजूक तूप घालून घेऊया. यावर आता आपण उरलेला जो भात आहे तो घालून घेऊया. केशराचं पाणी, तळलेला कांदा, तळलेले बटाटे, काजू, बेदाणे. आता आपण इथे चमच्यानी होल करून घेऊया आणि त्याच्यात आपल्याला तूप घालायचे. बिर्याणी आहे, थोडंसं जास्त तूप घातलं तर चालेल. झाकण लावून आपण ही बिर्याणी शिजवून घेणार आहोत. सुरुवातीला 5 मिनटं गॅस मोठा ठेवायचा आहे आणि नंतर एक 10 ते 15 मिनटं बारीक गॅसवर ह्याला छान वाफ घ्यायची आहे. 15 मिनटं झालेली आहेत. आपण झाकण उघडून पाहूया. खूप सुंदर सुगंध येतोय. आता आपण सर्व करूया. अशा प्रकारे आपली चटपटीत झणझणीत अशी तंदुरी बटाटा बिर्याणी तयार आहे. तुम्ही नक्की करून बघायची आहे आणि कशी झाली आहे ते मात्र आम्हाला कळवायला विसरू नका. आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करायचं आहे.